हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत डब्यासाठी झटपट नाश्ता। त्यासाठी इथे मी बेसन पोळी बनवणार आहे। त्यासाठी मी इथे 1 वाटी बेसन घेतलेला आहे, 1 मोठा बटाटा घेतलेला आहे, 2 कांदे आणि कोथिंबीर। तर आपण कांदे आणि बटाटा हा बारीक किसून घेणार आहोत आणि मग बेसनमध्ये ॲड करणार आहोत आणि कोथिंबीर पण। हे पहा, इथे मी कांदा आणि बटाटा किसून घेतलेला आहे। हा कच्चा बटाटा आहे, शिजलेला नाही आहे। कच्चा बटाटा मी किसून घेतला आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि बेसनमध्ये मी इथे घेतलेले आहे 2 चमचे कांदा मसाला, अर्धा चमचा हळद। तर आता आपण हे बेसन ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत। आणि आपण ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून ह्याचं एक मिक्सचर बनवणार आहोत। आता हे मिक्स करून मग मी तुम्हाला दाखवते। हे बघा, मिक्सचर मी मिक्स केलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे चवीनुसार। आता हे मिक्स करून आपण साईडला ठेवणार आहोत एक 10 ते 15 मिनटं। आणि जर तुम्हाला हे घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी ॲड करूया आणि मग ह्याची बेसन पोळी बनवूया। हे बघा, इथे मी तवा तापत ठेवलेला आहे तेल लावून। तर आपण तेल लावून घेतलेलं आहे, तरी पण आपण थोडंसं तेल टाकूया ह्याच्यावरती। मी पहिलेच तेल लावून तवा छान असं गरम केलेला आहे। हे बघा, आता हे आपलं मिश्रण 15-20 मिनटं भिजलेलं आहे, बेसन, बटाटा आणि कांद्याचं। ह्याच्यामध्ये मला पूर्ण 1 ग्लास पाणी लागलेलं आहे भिजवायला। असे छोटे छोटे बेसन पोळी आपण करून घेऊया। मीडियम फ्लेमवरती आपण हे भाजून घ्यायचं आहे। आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायची गरज नाही आहे। कधीही तवा गरम करून घ्या पहिले तेल लावून, म्हणजे बेसन पोळी चिकटत नाही। मग तो ॲल्युमिनियमचा असला तरी चालेल, माझा ॲल्युमिनियमचाच तवा आहे। पहिले सगळीकडून आपण बेसन पोळी सोडवून घ्यायची आहे आणि मग पलटायची आहे। दुसऱ्या बाजूनेही भाजून घेऊया। दहा 12 थेंब तेल टाकलेलं आहे मी। हे पहा, आता आपण पलटून बघूया बेसन पोळी दुसऱ्या बाजूनेही शिजली आहे की नाही। छान ब्राऊन रंगावर भाजून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे कांदा आणि किसलेला बटाटा शिजतो। हे पहा, आपली बेसन पोळी छानपैकी रेडी आहे। इथे मी माझ्या मुलीसाठी डब्याला चपाती केलेली आहे, त्याच्यावरती आता मी बेसन पोळी ठेवणार आहे आणि हा बेसन पोळीचा रोल मी तिला डब्याला देणार आहे। ही जी बेसन पोळी आहे ती बटाटा आणि कांद्यामुळे अजिबात कोरडी होत नाही आणि खाताना घशाला त्रास होत नाही, खूप छान होते। तुम्ही नक्की बनवून पहा। मी आणखीन एक करून दाखवते तुम्हाला।
बेसन पोळी भाजली असेल एका बाजूला, आता आपण ती पलटून घेऊया. हे पहा किती छान कलर आलेला आहे आपल्या बेसन पोळीला. एकदा तवा तापला की छान कलर येतो बेसन पोळीला, एकदम खमंग खरपूस आणि लगेच भाजून होते. पहा बेसन पोळी झाली आहे, किती छान कलर आलेला आहे. आता ही बेसन पोळी मी तुम्हाला सर्व करून दाखवते. ही पहा आपली छान छान बेसन पोळी कशी दिसते आहे, यमी यमी. मुलांना तर ही डब्याला खूप आवडते, त्यामुळे ही रेसिपी नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.